बघितलं असेल की साधारणपणे या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्याकडच्या अमेरिका युरोपला गेलेली कार्टी पिवळ्या लाल झाडांचे फोटो सगळीकडे व्हॉट्सॲप फेसबुक इंस्टाग्राम हॅशटॅग फॉल कलर्स म्हणून टाकतात। तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नक्की फॉल कलर असतात काय आणि ते काय येतात। जेव्हा हिवाळा चालू होतो तेव्हा बऱ्याच झाडांची पानं हिरव्यापासनं पिवळी किंवा लाल रंगाची होतात आणि त्यानंतर ती वाळतात आणि गळून पडतात। तर जेव्हा ही झाडं अचानक पिवळी आणि लाल होतात तेव्हा ते दिसायला खूप छान दिसतं आणि ह्यालाच फॉल कलर्स म्हणतात। आणि तसं पण मी योगायोगाने सध्या अमेरिकेत आहेच, तर म्हटलं आपले जरा पंढरलोक गोळा करून आसपास फिरून यावं, बघून यावेत फॉल कलर्स काय आहेत। तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही बाहेरचे शॉट्स दिसत आहेत ते सगळे अमेरिकेतल्या नॉर्थ कॅरोलिनाच्या आसपासचे शॉट्स आहेत। तर हे असं का होतं हे समजण्यासाठी आपल्याला आधी झाड काम कसं करतं माहिती पाहिजे। झाडांची जी पानं असतात ती पाणी, कार्बन डायऑक्साईड, हवा आणि सूर्यप्रकाश यांच्या सानिध्यात अन्न तयार करतात। अन्न म्हणजे ग्लुकोज किंवा शुगर, आणि या प्रक्रियेला आपण फोटोसिंथेसिस किंवा मराठीत प्रकाश संश्लेषण, बराच मोठा शब्द आहे, प्रकाश संश्लेषण असं म्हणतात। तर हे प्रकाश संश्लेषण होण्यासाठी एक महत्त्वाचा घटक लागतो पानामध्ये, ज्याला म्हणतात क्लोरोफिल। आणि हा क्लोरोफिल जो घटक असतो त्यामुळेच पानं हिरवी दिसतात। तर समजण्यासाठी थोडक्यात आपण म्हणू, झाडं ही फॅक्टरीसाठी असतात। त्यांचं रॉ मटेरियल असतं प्रकाश, पाणी, कार्बन डायऑक्साईड आणि फिनिश प्रोडक्ट असतो ग्लुकोज। तर हिवाळ्यामध्ये होतं काय, तर दिवस खूप छोटा व्हायला लागतो, त्यामुळे प्रकाश खूप कमी असतो। तर झाडांना खूप जास्त अन्न तयार करता येत नाही। खूप थोडा वेळ झाडं अन्न तयार करत असतात आणि बाकीची रात्र जी असते, जी खूप मोठी असते, त्यावेळेला ते अन्न वापरलं जातं, कारण की जगण्यासाठी झाडांना पण ते अन्न वापरावं लागतं। आणि सगळ्यात जास्त अन्न वापरावं लागतं ते पानं टिकवण्यासाठी। त्यामुळे जसजसा हिवाळा सुरू होतो तसं झाडांना अन्न जास्त तयार करता येत नाही, पण झाडांना वापरावं जे अन्न लागतं ते तेवढंच वापरावं लागतं। तर शेवटी झाडं पण बिझनेसमॅन सारखा विचार करतात की आता अन्न आपलं तयार तर एवढं होणार नाहीये आणि आपल्याला वापरायला खूप लागणार आहे। तर त्यामुळे हिवाळ्यामध्ये फॅक्टरी बंद करून टाकावी सरळ काही महिने, आणि परत उन्हाळा आला की परत फॅक्टरी चालू करायची। आणि मग जेव्हा फॅक्टरी आपण बंद करतो तेव्हा ही जी पानं असतात त्यांचं काही काम नसतं आणि ते ॲक्च्युली अन्न खूप वापरतात। तर त्यामुळे ही पानं गाळून टाकली जातात। आणि क्लोरोफिल खूप महत्त्वाचं असल्यामुळे झाड जे आहे ते क्लोरोफिल पानातलं ॲब्सॉर्ब करून घेतं, परत झाडामध्ये साठवून ठेवतं खोडांमध्ये। आणि पानांमध्ये बाकी पण काही घटक असतात जे पिवळ्या किंवा लाल रंगाचे असतात, पण ह्या क्लोरोफिलच्या तुलनेमध्ये त्यांचं प्रमाण खूप कमी असतं, त्यामुळे पान कायम हिरवं दिसतं। पण जेव्हा क्लोरोफिल त्यातलं निघून जातं त्यावेळेला जे बाकीचे घटक असतात त्यांच्यामुळे पानांना हा पिवळा किंवा लाल रंग येतो। हे घटक कायम असतात, फक्त क्लोरोफिल निघून गेलं की ते दिसायला लागतात। आणि बाकीचे दोन घटक आहेत ते काय एवढे महत्त्वाचे नसतात, त्यामुळे ते शोषून घेतले जात नाहीत पानांमधनं, ते पानातच ठेवले जातात। त्यानंतर ही पानं गाळून टाकली जातात आणि पानं गाळून टाकल्यानंतर ती वाळतात आणि अशा या चॉकलेटी पानांचा मग थरच्या थर साठतो। आणि एक गंमत म्हणजे इकडे लोकांना अशी वाळलेली झाडाची पानं रस्त्यावर पडलेली आवडत नाही, त्यामुळे हा फॉल सीझन चालू झाला खूप लोकांना हा रोजगार मिळतो। वाळलेली पानं अशी गोळा करायची आणि कचरा कोंडाळ्यात घेऊन जायची। आता तुम्हाला प्रश्न पडेल की झाडांना कळतं कसं हिवाळा चालू होतोय, तर ते कळतं दोन गोष्टींमुळे। एक तर हवेचं तापमान कमी व्हायला लागतं आणि दुसरं दिवस खूप छोटा व्हायला लागतो। त्यामुळे हे जे फॉल कलर्स आहेत ते असे उत्तरेकडून सुरुवात होते त्यांची, कारण की उत्तरेला तापमान लवकर कमी होतं आणि जसं जसं हिवाळा खाली येईल दक्षिणेकडे तसं तसे फॉल कलर्स हे खाली यायला लागतात। किंवा डोंगरांवरती पण उंच हवेच्या ठिकाणी तापमान जास्त कमी असतं, त्यामुळे फॉल कलर डोंगरात वरून खाली यायला लागतात। तर पुढचा प्रश्न, हे फॉल कलर्स दिसतात कुठे? असं काही नाही आहे की ते फक्त अमेरिकेत आणि युरोपमध्ये दिसतात। फॉल कलर्स दिसतात जिथे हिवाळा खूप स्ट्रॉंग असतो। अमेरिकेत पण दक्षिणेला फॉल कलर्स नाही दिसत एवढे, उत्तरेला खूप जास्त दिसतात। तर जिथे जिथे हिवाळा स्ट्रॉंग असतो तिथे फॉल कलर्स दिसतात। भारतात पण फॉल कलर्स दिसतात, जसे की काश्मीरमध्ये फॉल कलर्स दिसतात, हिमाचल प्रदेशमध्ये फॉल कलर्स दिसतात। महाराष्ट्रात एवढे नाही दिसत, कारण की महाराष्ट्रात हिवाळा एवढा स्ट्रॉंग नसतो की झाडांना पानं गाळावी लागतील। अर्थात महाराष्ट्रात पण काही झाडं अशी आहेत की जी पानं गाळतात, पण त्यांचं प्रमाण कमी आहे। सदाहरित वनं पण महाराष्ट्रात खूप जास्त आहेत, ज्या झाडांची पानं कायम हिरवीच राहतात त्यांना सदाहरित वनं म्हणतात, आणि जी झाडं पानं गाळतात त्यांना पानझडीची वने म्हणतात। अर्थात ही एक स्ट्रॅटेजी झाली जी झाडं वापरतात हिवाळा सर्व्हाइव्ह करण्यासाठी। पण दुसरी पण एक स्ट्रॅटेजी आहे जी काही झाडं वापरतात। उदाहरणार्थ पाईन ट्री, जे ख्रिसमस ट्री जे असतं ते कायम हिरवं असतं, ते खूप थंड प्रदेशात असतं पण तरी कायम हिरवं असतं। त्यांच्या पानांवर मेणासारखं कोटिंग असतं, ज्यामुळे बाष्प उडून जात नाही, आणि परत ती अशी टोकेरी सुईसारखी पानं असतात, त्यामुळे त्यांना अन्न पण कमी लागतं। तर अशा दोन वेगळ्या वेगळ्या स्ट्रॅटेजीज आहेत। काही झाडं पानं गाळून टाकतात, काही झाडं ती ठेवतात, कारण की जेव्हा पानं गाळून टाकली जातात तेव्हा ती परत नवीन पानं येताना खूप जास्त अन्न वापरावं लागतं
तर जी झाडं ती पानं नाही गाळून टाकत त्यांना तिथे जास्त सेव्हिंग्स होतात. खरं तर मी जे जे काही ह्या व्हिडिओत सांगितलंय ते सगळं आपल्या भूगोलाच्या पुस्तकात होतं. त्यामुळे भूगोलाचा अभ्यास तुम्ही खूप छान केला असेल आणि आत्तापर्यंत जर का तो लक्षात असेल तर तुम्हाला या व्हिडिओत नवीन काही कळलं नाही आहे. पण जर का भूगोलाचा अभ्यास करून तुम्हाला खूप वर्ष झाली असतील, बरंचसं काही विसरला असाल आणि जर का उजळली झाली असेल किंवा जरी थोडंफार नवीन कळलं असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलवर 1000 सबस्क्रायबर झालेले आहेत, त्यामुळे त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा भेटू.